नव्यानं सुरू झालेली नगर ते आष्टी रेल्वे झाली टॉय ट्रेन. प्रवाशांच्या अत्यल्प प्रतिसादात ट्रेन करते प्रवास. रेल्वेच्या प्रवाशांना फायदा होण्याऐवजी खातच चालले तोट्यात. जागरूक नागरिक मंचानं ग्राउंड रिपोर्ट देण्यासाठी केला रेल्वे प्रवास. नगर आष्टीऐवजी आष्टी पुणे रेल्वे सुरू करणं ही आहे काळाची गरज. ढिम्म रेल्वे खातं कधी करणार सकारात्मक विचार? नगर आणि आष्टीकरांचा सवाल. मराठवाड्याचं भाग्य बदलवणारी रेल्वे अशी जाहिरात करत मध्य रेल्वेनं सुरू केलेली नगर आष्टी रेल्वे ही या रेल्वेला प्रवाशांचा मिळत असलेला अत्यल्प प्रतिसाद पाहता ही आता टॉय ट्रेन ठरत आहे. या रेल्वेचा प्रवाशांना फायदा तर होत नाहीच, उलट रेल्वे खातं यामुळं कोट्यवधी रुपयांचा तोटा सहन करीत जनतेच्या पैशांची सपशेल उधळपट्टी मध्य रेल्वेचे अधिकारी करतायत. कोणताही स्वाभाविक विचार न करता फक्त राजकीय दबावापोटी आणि प्रवाशांनाही द्राविडी प्राणायाम करायला लावणारी रेल्वे सुरू करून केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, भाजप नेत्या पंकजा मुंडे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार प्रीतम मुंडे, राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजय विखे पाटील यांनी नेमकं काय साध्य केलं हा खरा प्रश्न आहे. ही रेल्वे सुरू होऊन 8 दिवस झाले तरी या रेल्वेला अत्यल्प प्रतिसाद मिळतोय. याबाबतच्या बातम्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्या आणि या संदर्भात जागरूक नागरिक मंचाचे अध्यक्ष सुहासभाई मुळे यांनी त्याचा रिअलिटी चेक केला तेव्हा हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच प्रवासी यातून प्रवास करत आहेत असं निदर्शनास आलं. याची माहिती त्यांनी सोशल मीडियावर आणि माध्यमांना दिल्यानंतर याबाबतची आकडेवारी सुहासभाई मुळे यांनी सोशल मीडियावर आणि माध्यमांकडे प्रसिद्ध केली. तर सुहासभाई मुळे यांनी ही वास्तव दाखवणारी आकडेवारी प्रसिद्ध केल्याचा राग मनात धरून रेल्वे खात्याची गोपनीय माहिती मुळे यांनी कशी प्रसिद्धीला दिली असा आरोप करत मुळे यांना वरिष्ठ अधिकारी वर्गानं धमकावण्यास सुरुवात केली. त्यानंतर मुळे यांनी जागरूक नागरिक मंचाचे सदस्य सोबत घेऊन या प्रकरणाचा ग्राउंड रिपोर्ट तयार करण्याचा निश्चय केला आणि शनिवारी सकाळी रितसर तिकीट काढून जागरूक नागरिक मंचाचे सुहासभाई मुळे, कैलास दळवी, दत्ता गायकवाड, अभय गुंदेचा, योगेश गणगले हे रेल्वेत चढले. त्यावेळी रेल्वे मोकळीच होती. त्यावेळी मेट्रो न्यूजचे प्रतिनिधी देखील त्यांच्यासोबत होते. ही रेल्वे पूर्ण मोकळीच होती. या परिस्थितीमध्ये चित्रीकरण होत आहे असं पाहून रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी रेल्वे पोलिसांना पाठवलं आणि मेट्रो न्यूजच्या प्रतिनिधींना धमकावून केलेलं चित्रीकरण डिलीट करण्यास भाग पाडलं. पण यामुळं वस्तुस्थिती बदलणार नव्हती. पुढच्या प्रत्येक स्टेशनवर प्रवाशांचा शुकशुकाटच होता. तुरळक प्रवासी रेल्वेत चढत उतरत होते. नारायण गवा रेल्वे फाटक आहे तिथं, पण तिथं कर्मचारी नाही. आरणगाव रोडला रेल्वे थांबती, कर्मचारी उतरतात, गेट बंद करतात, मग रेल्वे पुढे निघती, त्यानंतर परत रेल्वे थांबती, मग कर्मचारी येऊन परत रेल्वेत बसतात आणि मग रेल्वे पुढे निघते. पण स्टेशनवर तर काही शाळकरी मुली फक्त मज्जा आणि सहल म्हणून रेल्वेमध्ये बसल्या होत्या. त्या ठिकाणी तिकीट विकणारा अधिकारी देखील उपस्थित नव्हता. तो येईपर्यंत रेल्वे त्याच्यासाठी थांबवण्यात आली आणि त्यानं फलाटावरच तिकीटं फाडली. पुढच्या स्टेशनवर देखील हीच परिस्थिती दिसली. आष्टीहून नगरला येताना फक्त 35 प्रवाशांनी तिकीट घेतल्याचं वास्तव समोर आलंय. त्यातील एकही जण कामानिमित्त नगरला जाणार नव्हता. केवळ कुतूहल म्हणून, एक जस सहल म्हणून प्रवासी यामध्ये चढले होते. पण त्यातला एकही थेट नगरपर्यंत नव्हता. वास्तविक हे रेल्वे नगर आष्टी अशी न धावता ती मुक्कामी आष्टी इथं थांबून 7 वाजता आष्टी स्थानकामधून सुटायला हवी आहे आणि नगरहून 7 वाजता आष्टीला जायला हवी. पण या रेल्वेवर काम करणाऱ्या ड्रायव्हर आणि इतर कर्मचाऱ्यांचे ड्युटीचे तास पूर्ण होत नसल्याकारणानं ही रेल्वे 7:45 नगरहून आष्टीला निघते. 10:30 ती पोहोचते आणि लगेच 11 आष्टीहून निघून ती 2 नगरला पोहोचते. याचा कुणालाच पायदा नसल्यामुळं त्यास अत्यल्प प्रतिसाद मिळतो आहे. नगरहून रोज नगर पुणे कामासाठी येणाऱ्या नोकरवर्गास या रेल्वेचा फायदा होईल असं वेळापत्रक तयार करणं गरजेचं आहे. ही रेल्वे आष्टी नगर पुणे मुंबई अशी धावणं आवश्यक आहे. तसं जर झालं नाही तर किमान आष्टी नगर पुणे अशी धावल्यास त्याला प्रवाशांचा मोठा प्रतिसाद मिळू शकेल आणि आष्टी नगरहून रोज नगर पुणे इथं कामासाठी येणाऱ्या आणि जाणाऱ्या नोकरवर्गाला त्याचा फायदा होईल. पण राजकीय नेत्यांच्या दबावाला बळी पडलेल्या मध्य रेल्वेला हे कुणी सांगायचं? जागरूक नागरिक मंचानं नगर पुणे रेल्वे सुरू व्हावी यासाठी 4 पाठपुरावा केलाय. पण त्याकडं लक्ष न देता नगर आष्टी रेल्वे सुरू करून आतबट्ट्याचा व्यवहार करून आजार म्हशीला आणि उपचार पखालीला अशी परिस्थिती मध्य रेल्वेनं निर्माण करून ठेवली आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क,
मेट्रो न्यूज महानगराची लाईफलाईन अहमदनगर. स्टॉप ठेवलेलं आहे नारायण ढो या गावात. हे काही काळा कुत्रा दिसत नाही आजूबाजूला आणि इथं 20 मिनिट स्टॉप ठेवला म्हणजे जसं हे लंडन का कॅलिफोर्निया आहे असं वाटत. आमचे वडील ही लाईन म्हणून उभी आम्ही लहानपणा साहेब काल वय 65 आहे माझं. बीड परळी होती, बीड परळी कधी कधी म्हणजे 50 वर्षापूर्वी याचा बोल भला होता. ते आता झालेली हा मग आता पुण्याला पुणे नगर हे सगळं कसं काय कधी चालू झालं आपण किती वर झालं पाहतो. अभ्यास बी नाही त्याच्यामुळं आलेलो होतो आम्ही इथं एक तासापासून आले. कुठपासून कुठपर्यंत आले आम्ही? नारायण डोते आष्टी पर्यंत चालले. कशासाठी चालले? चालले मुलांना फिरायला. फक्त फिरा ट्रिप म्हणून घेऊन चालले. अच्छा आणि ते तिकीट खिडकीचं काय? तिकीट वाले नाही आलेले अजून. आलेच नाही आले तरी पण तुम्ही आता बस आता बसले आता काय त्याला नाही आम्ही पुढं काढू तिकीट तसं काय.